जयगणेश मंडळी, मंडळी आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या वर काही लोक बजरंग बलीचा फोटो लावतात, मग तो बजरंग बली बसलेला आहे. काही लोक उभा बजरंग बली लावतात, काही लोक गणपती बाप्पा लावतात, काही लोक शंकर लावतात, काही देवदेवतांचे फोटो लावतात, काही लोक घोड्याचा नाळ लावतात, काही लोक रुद्राक्षाचं तोरण बांधतात, काही लोक कोळा लावतात, काही लोक लिंबू मूर्छा लावतात, चप्पल लावतात. असे आपापल्या पद्धतीने जो तो लावण्याचा प्रयत्न करतो, त्यामागे हेतू हाच की आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा येऊ नये, त्यासाठी हा चाललेला अट्ठास आहे. पण मंडळी, आज मी तुम्हाला आपल्या कोणत्या दिशेला कोणत्या देवाचा फोटो लावायचा आणि का लावायचा त्या संदर्भात मी तुमच्याशी आज मी संवाद साधणार आहे. मंडळी, मी बबनराव पाटील, वास्तू मार्गदर्शक व पुरातत्व अभ्यासक, वास्तू रस्ते या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक मी स्वागत करत आहे. तर मंडळी, चला पाहूया कोणत्या दिशेला कोणत्या देवाचे फोटो लावायचे आणि त्यामुळे काय फायदे मिळणार आहे ते. मंडळी, दिशा एकूण 8, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, ईशान्य, आग्नेय, नैऋत्य, वायव्य. जर तुमच्या घराचा दरवाजा जर पॅसिफिक जर दक्षिण दिशेला असेल, तर तुम्ही तुमच्या घराच्या चौकटीच्या वर पंचमुखी बजरंग बलीचा फोटो लावावा. मग तो बजरंग बली बसलेला असेल तरी चालेल, उभा असेल तरीही चालेल, फक्त दक्षिणेला बजरंग बलीचा फोटो तुम्ही लावा. मग फोटो लावा, मूर्ती लावा. आणि जर इतर ज्या 7 दिशा आहेत, म्हणजे ईशान्य आहे, पूर्व आहे, आग्नेय आहे, नैऋत्य आहे, पश्चिम आहे, वायव्य आहे, उत्तर, ह्या दिशेला तुम्ही गणपती बाप्पाचा तुम्ही जे काही टाईल्स आहे ती लावा, किंवा गणपती बाप्पाची तुम्ही मूर्ती लावा, जे तुम्हाला योग्य वाटेल ते लावा. म्हणजे याला कारण असं की आपला जो उंबरठा आहे त्या उंबरठ्यावर नरसिंह देवताचं स्थान आहे आणि वर गणपती बाप्पा आणि वर बजरंग बली, त्यामुळे तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही येत नाही, ती बाहेर कुठेतरी थांबली जाते. त्यामुळे तुम्हाला आता कळलं असेल, दक्षिण दिशा सोडून तुम्ही अन्य दिशेला गणपती बाप्पा लावू शकता आणि दक्षिण दिशेला तुम्ही बजरंग बली तुम्ही लावू शकता. मंडळी, छोटासा व्हिडिओ, वेगळा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच आमचे माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण वास्तुशास्त्र आणि अध्यात्माचा व्हिडिओ पाहायचा असेल तर न चुकता तुम्ही आमचा वास्तुरस्य यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तूर्तदा आज इथे संपतो. धन्यवाद. जय गणेश.